नमस्कार, मी अंजली क्राफ्टर रंजा यूट्यूब चॅनल मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारिजात साज बनवणार आहोत आणि हा साज बनवताना फुलांची बांधणी सोप्या पद्धतीने कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे। पारिजात बेस बनवताना तुमचा बेस सुटतो का, परफेक्ट बेस येत नाही तर यासाठी मी तुम्हाला ट्रिक आणि टिप्स सांगणार आहे। आणि हो, सिंगल आणि डबल या दोन्ही लेअरचा बेस कसा बनवायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा। आणि अशा प्रकारचे दागिने बनवून तुम्ही स्वतः विकू शकता किंवा एखाद्याला गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकता। म्हणूनच तुम्ही सुद्धा फ्री मध्ये शिकून घ्या की हे दागिने कसे बनवावे। सर्वांना पारिजात साज बनवायला शिकायचे आहे, पण तुमची बांधणी नीट येत नाही, बरोबर ना? म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये पारिजात बेसची बांधणी कशी करायची हे मी तुम्हाला शिकवणार आहे। चला तर मग पटकन सुरुवात करूया। इथे सर्वप्रथम मी राईस बीड्स घेतलेले आहेत आणि त्याची साईज 6x3 mm एवढी आहे। यानंतर मी इथे रेड कलर मध्ये क्रिस्टल बीड्स घेतलेले आहेत आणि याची साईज आहे 8 mm। यानंतर गोल्ड कलरचे हे लॉक बीड्स मी घेतलेले आहेत आणि याची साईज आहे 2 mm। या सर्व साहित्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये शिवाय कमेंट सेक्शन मध्ये सुद्धा देणार आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका। यानंतर इथे मी 0.4 mm ची गोल्ड कलरची वायर घेतलेली आहे। आता आपण फुलाचा बेस बनवूया आणि यासाठी मी थोडी वायर कट करून घेतलेली आहे। सर्वात आधी वायरचं एक टोक बोटाच्या एका पेरा एवढं आपल्याला अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आहे। त्या वायरच्या दुसऱ्या टोकातून सर्वप्रथम तुम्ही मोत्याचा मणी ओवून घेणार आहात। तुम्हाला शिकवत असताना अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप शिकवते आहे, पण तरीही तुम्हाला एखादी गोष्ट नाही समजली तर तुम्ही मला कमेंट मध्ये बिनधास्त विचारू शकता। तर अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम मोत्याचा मणी ओवून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता। आता ही जी मी तुम्हाला बोटाने वायर दाखवते आहे ती वायर आपल्याला वरच्या दिशेने बेंड करायची आहे आणि मोत्याच्या दुसऱ्या टोकाच्या बरोबर कडेने अशा प्रकारे ही वरच्या दिशेने बेंड करायची आहे। तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने तुम्हाला शिकवते आहे अगदी त्याच पद्धतीने तुम्ही मोत्याचा बेस बनवला तर तुमचा बेस अजिबात सुटणार नाही, याची गॅरंटी मी देते। तर आता आपल्याला छोटा मणी ओवून घ्यायचा आहे। हे दोन्ही मणी तुम्ही एकत्र सुद्धा ओवू शकता, परंतु ही प्रोसेस तुमच्या नीट लक्षात यावी यासाठी मी तुम्हाला इथे सेपरेट मणी ओवून दाखवलेला आहे। तर आता हे पहा, अशा प्रकारे आपण गोल्डन मणी लावून घेतलेला आहे। आता ही जी वायर आपण बेंड केलेली आहे त्या वायरचं दुसरं टोक आपल्याला मोत्याच्या मण्यामध्ये अशा प्रकारे इन्सर्ट करायचं आहे। लक्षात घ्या, इथे मी फक्त मोत्याच्या मण्यामध्ये वायरचं दुसरं टोक घातलेलं आहे आणि गोल्ड मणी सेपरेट ठेवलेला आहे। आता मोत्यामध्ये घातलेलं वायरचं दुसरं टोक आपल्याला अशा प्रकारे खालच्या बाजूने व्यवस्थित खेचून घ्यायचं आहे। लक्षात घ्या, इथे वायर खेचताना व्यवस्थित खेचून घ्या, म्हणजे तुमच्या फुलाची बांधणी छान दिसेल। हे पहा, ही वायर खेचून झाल्यानंतर दोन्ही बाजूच्या वायर या अशा एक समान करून घ्यायच्या आहेत। तुम्ही पहा, हा मणी किती छान मी ओवून घेतलेला आहे। अशा प्रकारेच तुम्हाला ओवून घ्यायचा आहे। आता तुम्हाला दुसरा मोती ओवून घ्यायचा आहे। या सर्व मटेरियलची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देणार आहे बरं का। तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही तिथून मटेरियल मागवू शकता। तर आता वायर मध्ये दुसरा मोती सुद्धा मी ओवून घेतलेला आहे। आता हा जो ओवून घेतलेला मोती आहे तो थोडासा वरच्या दिशेने आपल्याला अशा प्रकारे वळवून घ्यायचा आहे। वरच्या दिशेने मोती वळवून झाल्यानंतर ही जी आपली वायर आहे ही आपल्याला बेंड करून घ्यायची आहे। अगदी त्याच पद्धतीने बेंड करायची आहे जशी आपण पहिल्यांदा केली होती। हे पहा, तुम्ही पाहू शकता। आता ही वायर मी बेंड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे मी एक गोल्डन मणी ओवून घेतलेला आहे। आता आपल्याला पुन्हा या वायरचं दुसरं टोक मोत्याच्या मण्यामध्ये घालायचं आहे, पण त्याआधी ही जी वायर आहे ती अशा प्रकारे आपल्याला बोटाने पकडून ठेवायची आहे आणि त्यानंतर वायरचं दुसरं टोक मोत्यामध्ये घालायचं आहे। हे पहा, यानंतर इथे पहा, हे वायरचं जे दुसरं टोक आहे ते अशा प्रकारे आपण बोटाने घट्ट पकडून ठेवायचं आहे आणि यानंतर मोत्यामध्ये घातलेली जी वायर आहे ती आपल्याला खालच्या बाजूने अशी खेचून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता या दोन मोत्यांमध्ये अजिबात गॅप नाही आहे, अगदी जवळ हे मोती मी ओवून घेतलेले आहेत। आता यानंतर तिसरा मोती आपण ओवून घेणार आहोत आणि ही प्रोसेस मी तुम्हाला फास्ट मध्ये दाखवते आहे। दुसऱ्यांदा मोती ओवताना आपण जी पद्धत वापरली होती सेम त्याच पद्धतीने इथे आपण हा मोती ओवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने तुम्ही 5, 7, 10 म्हणजेच तुम्हाला मोत्याच्या फुलाची जेवढी मोठी साईज पाहिजे असेल तेवढे मणी तुम्ही अशा पद्धतीने ओवून घेऊ शकता। आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगते। ज्यावेळी तुम्ही दागिने बनवता त्यावेळी एक पॅटर्न सिलेक्ट करा आणि त्या पॅटर्न मध्येच दागिने बनवा। यामुळे काय होईल की तुमचे दागिने झटपट होतील, शिवाय एक पॅटर्न निश्चित केल्यामुळे तुमच्या दागिन्यांचा आकार सुद्धा अगदी सारखाच दिसेल। म्हणूनच कोणतेही दागिने बनवताना एक पॅटर्न ठरवा आणि त्यानुसार बनवा। तर इथे हे 5 मोती मी वायर मध्ये ओवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता।
आणि आता आपल्याला या मोत्याचं फूल बनवायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही एक्स्ट्रा वायर ज्या आहेत त्या मी गोल फिरवून घेतलेल्या आहेत आणि एक छोटी वायर जी आहे ती खालच्या दिशेने अशा प्रकारे वळवून घेतलेली आहे. आता वायरचं जे दुसरं टोक आहे त्या दुसऱ्या टोकामध्ये आपल्याला लाल कलरचा क्रिस्टल मणी ओवून घ्यायचा आहे. आता हा मणी ओवून घेतल्यानंतर मोत्यांच्या मधोमध हा मणी आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. हा पहा, तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हा मणी ठेवून घ्यायचा आहे. आणि ही जी मोठी वायर आहे ती एका साईडला करून घ्यायची आहे. आता ही जी वायर आहे ती आपण मोत्याच्या भोवती गुंडाळून घेणार आहोत आणि ती कशी गुंडाळायची ते मी तुम्हाला इथे दाखवते. हे पहा, ही जी वायर आहे ती आपल्याला मोत्याच्या भोवती गोल अशी गुंडाळून घ्यायची आहे आणि प्रत्येक मोत्याच्या भोवती सेम पद्धतीने आपण ही वायर गुंडाळणार आहोत. म्हणजेच 5ही मोत्यांच्या भोवती गोल पद्धतीने आपण ही वायर गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही आपण गुंडाळून घेत आहोत. ही अशी वायर गुंडाळल्यामुळे हा मोती घट्ट राहील, शिवाय आपलं फूल दिसायला सुद्धा छान दिसेल आणि आपली बांधणी मजबूत होईल. तर आता सर्व मोत्यांच्या भोवती ही वायर मी गुंडाळून घेतलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपलं फूल अगदी सुंदर बनलेलं आहे. हे समोरची साईड आहे आणि बॅक साईड आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे मोती नीट करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे मी नीट करून घेतलेले आहे आणि हे एक्स्ट्रा जी वायर आहे त्याला आपण लॉक करणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे मी हे लॉक करत आहे. यामुळे हा बेस पक्का होईल, यातून मोती पडण्याची भीती राहणार नाही. आणि म्हणूनच ही वायर मी 2 वेळा गुंडाळून घेतलेली आहे, म्हणजे 2 वेळा लॉक केलेलं आहे. आता इथे वायरला गाठ मारल्यामुळे हे फूल मजबूत झालं आहे. पहा, आता इथे आपल्याला एक्स्ट्रा वायर जी आहे ती कट करून घ्यायची आहे. ही वायर कात्रीने कट करता येते किंवा कटरने सुद्धा तुम्ही कट करू शकता. ज्वेलरी मेकिंग कटरची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही त्या लिंक वरून सुद्धा ज्वेलरी मेकिंग टूल्स मागवू शकता. आता या फुलातील सर्व मोती तुम्हाला नीट करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मोती मी नीट करून घेतलेले आहेत, म्हणजे थोडे वरच्या बाजूने सरकवलेले आहेत. यामुळे आपलं फूल सुंदर दिसेल आणि म्हणूनसाठीच हे मोती मी अशा प्रकारे वरच्या दिशेने थोडेसे असे वळवलेले आहेत. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याचा तुम्हाला खरंच उपयोग होतो का हे मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर हे पहा, 5 पाकळ्यांचं सिंगल लेअरचं हे फूल आपलं बनवून तयार आहे. आता आपण या फुलाचा वापर करून डबल लेअर बेस कसा बनवायचा हे पाहू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुलाची परफेक्ट बांधणी शिकवलेली आहे. आता इथे मी अजून 5 मोती तारेमध्ये ओवून घेतलेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. सेम सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे मी इथे ओवून घेतलेले आहेत. आता इथे एक्स्ट्रा वायरला सुद्धा आपण गाठ मारून घ्यायची आहे, सेम त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं. पण या वायरला गाठ मारताना एक्स्ट्रा वायर थोडी शिल्लक ठेवून नंतर गाठ मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता मणी हाताने व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता हा आपला बेस तयार आहे आणि या बेसवर आपण सुरुवातीला जो बेस बनवला होता तो लावून घ्यायचा आहे. तो कशा प्रकारे लावायचा ते मी आता तुम्हाला सांगते. सुरुवातीला आपण जे फूल बनवलं होतं त्यामध्ये छोटी वायर तशीच ठेवली होती. ती वायर या फुलाच्या बरोबर मधोमध अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. बरोबर मधोमध अशी ही वायर आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि 2 पाकळ्यांच्या मध्ये एक पाकळी येईल अशा प्रकारे हे लेअर आपल्याला ऍडजस्ट करून घ्यायचे आहे. हे लेअर ऍडजस्ट करून झाल्यानंतर ही जी एक्स्ट्रा वायर आहे ती आपल्याला दोन्ही बेस मधले 2 मणी पकडून गुंडाळून घ्यायची आहे. हे पहा, मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवते. अशी ही वायर आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. 2 मणी एकत्र ठेवून ही वायर आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. नागमोडी पद्धतीने ही वायर आपल्याला गुंडाळायची आहे, म्हणजे पहिल्यांदा वरती आणि त्यानंतर खालच्या बाजूने अशा प्रकारे ही वायर आपण गुंडाळून घेणार आहोत. हे पहा, मी तुम्हाला जवळून दाखवते. ही वायर गुंडाळत असताना थोडं नाजूक हाताने गुंडाळा, म्हणजे ही वायर आपली तुटणार नाही, कारण ही वायर खूप नाजूक असते. आणि हा बेस बनवत असताना समजा मध्येच वायर तुटली तर हा बेस छान दिसणार नाही, यासाठी तुम्ही थोड्या नाजूक हातानेच ही वायर गुंडाळा. तर खालून वर अशा प्रकारे ही वायर आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. आता ही वायर तुम्ही 2 राऊंड मध्ये गुंडाळू शकता किंवा एका राऊंड मध्ये सुद्धा गुंडाळू शकता. समजा एक राऊंड गुंडाळल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की तुमचा बेस पक्का नाही झालाय, तर त्यावेळी तुम्ही अजून एक राऊंड मध्ये ही वायर गुंडाळून घ्या. आणि हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुलाची बांधणी शिकवलेली आहे, शिवाय मंगळसूत्र आणि इयरिंग्स कशा बनवायचा हे सुद्धा शिकवलेलं आहे. परंतु येणाऱ्या आणखीन काही व्हिडिओमध्ये या फुलांपासून नवीन डिझाईन्सचे दागिने कसे बनवायचे हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. तर ते शिकायला तुम्हाला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, कमेंटमध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं द्या बरं का. शिवाय तुम्हाला दागिन्यांमध्ये अजून काही नवीन शिकायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. जसं की या गायत्री वेंगुर्लेकर ताईंनी मला कमेंट केली होती की तुम्ही वुलनची जाळी करून दाखवाल का.
आणि मला त्यांची कमेंट एवढी आवडली आहे की मी नक्कीच त्यांच्यासाठी वूलनची जाळी बनवणार आहे. तर अशा प्रकारच्या नवीन नवीन कल्पना जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. तर आता हा दुसरा लेअर बनवून झाल्यानंतर सुरुवातीला आपण ज्या पद्धतीने वायरची गाठ मारून घेतलेली होती त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपण गाठ मारून घ्यायची आहे. आणि अगदी एकदा नाही 2 ते 3 वेळा इथे आपण गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे आपलं फूल मजबूत होईल. आता हे पहा, हे माझं 5 पाकळ्यांचं फूल बनवून तयार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असं हे फूल बनलेलं आहे. या फुलाची बांधणी जर व्यवस्थित असेल तर तुमचे दागिने सुद्धा सुंदर आखीव आणि रेखीव दिसतील. त्यामुळे या फुलाच्या बांधणीचा पॅटर्न शिकून घ्या आणि सेम याच पद्धतीने या फुलांची बांधणी करा. तर सेम अशाच पद्धतीने मी आणखी काही फुलं बनवलेली आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. ही बनवलेली फुलं डबल लेअरची आहेत आणि 5 पाकळ्यांची आहेत. तुम्ही पाहू शकता इथे मी तुम्हाला ही दाखवत आहे. जर कुणाला कुडीची साईज लहान पाहिजे असेल किंवा मंगळसूत्राच्या वाट्या लहान पाहिजे असतील तर अशी 5 पाकळ्यांची फुलं बनवा, किंवा मग तुम्ही ही 7 पाकळ्यांची फुलं सुद्धा बनवू शकता. सेम याच पद्धतीने मी ही 7 पाकळ्यांची फुलं सुद्धा बनवलेली आहेत. ते क्रिस्टलच्या मण्याभोवती मी गोल्ड कलरचे मणी नाही लावलेत, कारण इथे अजून जर मणी लावले तर हे फूल भरगच्च दिसेल आणि याच्या पाकळ्या फार छोट्या दिसतील. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही इथे मणी लावू शकता. चला तर मग या बेसचा वापर करून आपण सर्वात आधी मंगळसूत्र बनवूया. आता इथे मंगळसूत्र बनवण्यासाठी 7 लेअरची 2 फुलं मी अशा प्रकारे घेतलेली आहेत आणि या फुलाच्या मागच्या बाजूला आपण एक हुक लावून घ्यायचा आहे. आता हा जो हुक आहे तो आपण घरच्या घरी कसा बनवू शकतो हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा. आता हुक लावून झाल्यानंतर एक वायर घ्यायची आहे आणि ती आपण त्या हुक भोवती गुंडाळून घेणार आहोत. आता ही वायर गुंडाळताना हुक भोवती गुंडाळायची आहे, शिवाय फुलाच्या खालच्या बाजूच्या बेस भोवती सुद्धा आपण ही वायर गुंडाळून घेणार आहोत. वायर अशा पद्धतीने गुंडाळायची आहे जेणेकरून आपला हुक व्यवस्थित राहील. वायर नीट गुंडाळून झाल्यानंतर एक्स्ट्रा वायर जी आहे ती आपण कात्रीने कट करून घेणार आहोत आणि हुकला असलेली जी एक्स्ट्रा तार आहे ती आपण आतमध्ये वळवून घ्यायची आहे. आता हा जो आपण हुक लावलेला आहे तो निसटून पडू नये यासाठी ते थोडंसं फेविबॉन्ड मी बॅक साइडने लावलेलं आहे. हे पहा, हा बेस अशा प्रकारे आपला बनवून तयार आहे. इथे मी हुकची एक्स्ट्रा जी वायर आहे ती वर अशा पद्धतीने गुंडाळून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर आता हा एक बेस मी बनवलेला आहे आणि सेम याच पद्धतीने दुसरा बेस सुद्धा मी बनवून घेतलेला आहे. चला तर मग या बेस पासून आपण मंगळसूत्र बनवूया. मंगळसूत्र बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे 20 गेजची वायर घेतलेली आहे. आता या वायरला आपण एका बाजूने हुक बनवून घेऊयात. बनवताना सर्वप्रथम खालच्या बाजूने आणि त्यानंतर उरलेलं टोक वरच्या बाजूने असं वळवून घ्यायचं आहे आणि हुक बनवायचं आहे. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, त्यामुळे हुक कसा बनवायचा हे तुम्हाला माहितच आहे. आता यानंतर वायरच्या दुसऱ्या बाजूने सर्वप्रथम आपण एक क्रिस्टल मणी अशा प्रकारे ओवून घ्यायचा आहे. क्रिस्टल मणी ओवून झाल्यानंतर 2 जम्परिंग आपण ओवून घेणार आहोत. आता या जम्परिंगच आहेत, पण त्या अशा डिझाईन मध्ये कशा आहेत तर त्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्यामुळे हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की पहा. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना या जम्परिंगची आयडिया माहित आहे आणि ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी पटकन कमेंट करा. तर जम्परिंग नंतर पुन्हा एक क्रिस्टल मणी आणि त्यानंतर बेस लावून घ्यायचा आहे. बेस नंतर पुन्हा एक क्रिस्टल मणी लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा 2 जम्परिंग लावून घ्यायचे आहेत आणि यानंतर एक क्रिस्टल मणी लावून घ्यायचा आहे. आता हा आपला एक बेस तयार झाला, म्हणजे ही आता आपली एक वाटी तयार झाली आणि अशा सेम पद्धतीने आपण दुसरी वाटी सुद्धा बनवून घेतलेली आहे. ही पहा, आता ही दुसऱ्या टोकाची जी वायर दिसत आहे तिथे सुद्धा आपण हुक बनवून घ्यायचा आहे. सर्वप्रथम खालच्या दिशेने आणि त्यानंतर वरच्या दिशेने अशा प्रकारे आपण हुक बनवून घेणार आहोत. दोन्ही बाजूला हुक बनवून घ्यायचे आहेत आणि हुकाची दिशा एकाच ठिकाणी करायची आहे. आता आपल्या सुंदर अशा वाट्या बनवून झालेल्या आहेत आणि इथे हे मी रेडीमेड मंगळसूत्र आणलेलं आहे जे 2 लेअरचं आहे. तर या वाटीच्या हुकामध्ये मी ते मंगळसूत्र अशा प्रकारे इन्सर्ट करून घेतलेलं आहे. जर तुमच्याजवळ हे रेडीमेड मंगळसूत्र नसेल तर त्याऐवजी तुम्ही मणी ओवून सुद्धा वापरू शकता. तर हे पहा, आता आपलं सुंदर असं हे मंगळसूत्र बनवून तयार आहे. आता आपण याच्यावरती इयरिंग्स बनवूया. इयरिंग्स साठी मी 7 लेअरची 2 फुलं घेतलेली आहेत आणि त्यातल्या एका फुलाच्या बॅक साईडला मी थोडंसं फेविबॉन्ड लावून घेतलेलं आहे. नंतर वॅक्स टिपचा एक छोटा आकार कट करून या फेविबॉन्ड वर आपण अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी वॅक्स टिप वर इयरिंग स्टड लावून घ्यायचे आहेत. इथे मी हे कानातले बनवताना तारेऐवजी फेविबॉन्ड वापरले, कारण फेविबॉन्ड मध्ये फार सुंदर असे दागिने बनतात, तुम्हाला तर माहितच आहे. शिवाय दागिने मजबूत देखील बनतात आणि म्हणूनच इथे मी फेविबॉन्डचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे आपले सुंदर असे हे इयरिंग्स सुद्धा बनवून तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता हे इयरिंग्स आणि मंगळसूत्र मी तुम्हाला घालून दाखवणार आहे.
पण त्याआधी तुम्ही मला सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. पारिजातचा बेस बांधण्याची पद्धत तुम्हाला सोपी वाटली का? आणि आता तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ बघून घरच्या घरी पारिजात बेस बनवणार ना? तर हे सर्व मला कमेंट करून पटकन सांगा. आणि ज्यांना ज्यांना पारिजात बेस बनवायला शिकायचे आहे अशा सर्वांना या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि असे छान छान दागिने जर तुम्हाला शिकायचे असतील तर मला कमेंट करून सांगा. जर तुमच्या डोक्यात अशा काही कल्पना असतील तर त्या सुद्धा तुम्ही मला सांगा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.